नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डीएम सर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या या ऑनलाईन लेक्चर्स मध्ये। मित्रांनो, आपल्या डीएम इंजिनिअरिंग सर्व्हिस लायब्ररी या YouTube चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राइब केलेलं असेल। ज्यांनी कोणी सबस्क्राइब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राइब करा। या ठिकाणी पहा मित्रांनो, आपला स्ट्रेंथ ऑफ मटेरियल सब्जेक्ट जवळपास संपत आलेला आहे। एकच चॅप्टर बाकी आहे। मला कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही जरूर कळवा की पुढचा सब्जेक्ट आपण कोणता घ्यायचा, जेणेकरून तुम्हाला खूप जास्त बेनिफिशियल राहील। कमेंट मध्ये जरूर कळवा मित्रांनो। त्यानंतर पहा मित्रांनो, सबस्क्राइब केल्यानंतर जर ते समोरचं बेल आयकॉन आहे ते क्लिक करून ऑल जर क्लिक केलं नसेल तर व्हिडिओ अपलोड केल्यानंतरचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार नाही। ते नोटिफिकेशन मिळायचं असेल तर ऑल बेल आयकॉन दाबा आणि तिथे ऑल सिलेक्ट करा। त्यानंतर पाहूयात आपण स्लोप अँड डिफ्लेक्शन चॅप्टर सुरू आहे। पहिल्या व्हिडिओमध्ये स्टँडर्ड केसेस पाहिले, डबल इंटिग्रेशन मेथड एक पाहिली दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण मॅकॉलीज मेथड पाहिली आणि कॉन्जुगेट मोमेंट एरिया मेथड आपली झालेली आहे। आता या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की कॉन्जुगेट बीम मेथड। या मेथड मध्ये पहा, पहिल्या डबल इंटिग्रेशन मेथड मध्ये मी सांगितलं तुम्हाला की थ्रू आउट द बीम बेंडिंग मोमेंटचे इक्वेशन कॉन्स्टंट राहत असेल आणि जर बीम प्रिझमॅटिक असेल तरच आपण ती मेथड यूज करू शकतो। मॅकॉलीज मेथड मध्ये पाहिलं की थ्रू आउट द बीम प्रिझमॅटिक बीम पाहिजे आपला EI कॉन्स्टंट पाहिजे। त्यानंतर बेंडिंग मोमेंटचे इक्वेशन जर चेंज होत असेल तरी आपण ते मॅकॉलीज मेथडने फाइंड आउट करू शकतो, स्लोप्स अँड डिफ्लेक्शन। त्यानंतर मोमेंट एरिया मेथड मध्ये पाहिलं की EI चेंज होत असेल तरीही चालते आपल्याला। प्रिझमॅटिक ॲज वेल एज नॉन प्रिझमॅटिक बीम साठी आपण स्लोप्स अँड डिफ्लेक्शन फाइंड करू शकतो युजिंग मोमेंट एरिया मेथड। पण त्याच्यासाठी काहीतरी हे केसेस आहेत, ते केसेस आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या। मिस केले असतील तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, व्हिडिओ जरूर पहा। त्यानंतर तिथे एक आपण लिमिटेशन पाहिलं की जर इंटरनल हिंज असेल तर ती मेथड आपण यूज करू शकत नाही, मोमेंट एरिया मेथड आपण यूज करू शकत नाही। मित्रांनो, या ठिकाणी पहा, जर अशी इंटरनल हिंज आली तर आपल्याला काय करायचंय, कॉन्जुगेट बीम मेथडने आपण सोडवू शकतो। कॉन्जुगेट बीम मेथड काय आहे तर या ठिकाणी पहा, दिस मेथड इज सुटेबल फॉर प्रिझमॅटिक ॲज वेल एज नॉन प्रिझमॅटिक बीम। म्हणजे जर EI कॉन्स्टंट नसेल तरीही आपण ही मेथड यूज करू शकतो। त्यानंतर पहा, दिस मेथड कॅन बी युज्ड फॉर बीम कंटेनिंग इंटरनल हिंज। इंटरनल हिंज असेल तरीही आपण ही मेथड यूज करू शकतो, राईट। त्यानंतर पहा, व्हॉट इज मीन बाय कॉन्जुगेट बीम पाहूयात। कॉन्जुगेट बीम इज अन इमॅजिनरी बीम with change in supports and whose loading diagram is M by EI diagram of a real beam। कॉन्जुगेट बीम नेमकं कशाला म्हणायचं या ठिकाणी पाहूयात आपण। कॉन्जुगेट बीम म्हणजे काय तर हा एक इमॅजिनरी बीम आहे ज्याचे सपोर्ट्स चेंज होतात। काय सपोर्ट कसे चेंज होतात हे आपण पाहूयातच, पण त्याचे सपोर्ट चेंज होतात हे लक्षात ठेवायचं आहे। आणि त्याच्यावरची लोडिंग डायग्राम म्हणजे काय असते तर M by EI डायग्राम असते रिअल बीमची। रिअल बीमची M by EI डायग्राम आपल्याला काढायची आहे कॉन्जुगेट बीम वरती। आपण एक्झाम्पल मध्ये डिटेल मध्ये पाहणार आहोत। आता इथं म्हणलंय चेंज विथ चेंज इन सपोर्ट, तर सपोर्ट काय चेंज होतात पहा, हा आहे रिअल बीमचे सपोर्ट आणि हे आहेत कॉन्जुगेट बीमचे सपोर्ट। कर्सर वरती लक्ष द्या सर्वांनी। हिंज सपोर्ट आहे, हिंज सपोर्ट कसा चेंज होतोय तर तो हिंज सपोर्ट म्हणूनच राहतोय। रोलर सपोर्ट काय चेंज होतोय तर तो रोलर सपोर्टच राहतोय। फिक्स सपोर्ट असेल तर काय होतंय त्याचं फ्री एंड होतंय। फ्री एंड असेल तर काय चेंज होतोय, फिक्स सपोर्ट होतोय त्याचा। इंटरनल हिंज असेल तर काय चेंज होतोय रे मित्रांनो, इंटरनल रोलर होतोय। इंटरनल रोलर असेल तर काय होतंय, इंटरनल हिंज होतीये। पर हे लक्षात ठेवायचं फक्त। लोडिंगचं नेक्स्ट पार्ट मध्ये पाहूयातच आपण, म्हणजेच सपोर्ट कसे चेंज होतात। आता पाहूयात एक्झाम्पल। या ठिकाणी एक रिअल बीम दिलेला आहे ज्याचा A एंड आहे फिक्स आणि B आहे फ्री। याचा कॉन्जुगेट बीम काढायला सांगितला तर या ठिकाणी पहा, हा जो काय B आहे फ्री एंडचा काय होतोय, फिक्स सपोर्ट होतोय। म्हणजे जिथे फिक्स सपोर्ट लागलाय आणि फिक्स असेल तर काय होतंय, फ्री एंड होतंय। म्हणजे जर रिअल बीम असा असेल तर त्याचा कॉन्जुगेट बीम हा असा तयार होतोय। त्यानंतर पाहूयात आपण, रिअल बीम जर हिंज सपोर्ट असेल तर हिंज सपोर्टच राहतोय, रोलर सपोर्ट असेल तर रोलर सपोर्टच राहतोय। म्हणजे रिअल बीम जर असा असेल तर त्याचा कॉन्जुगेट बीम हा अशा प्रकारे तयार होतोय। हे झालं दुसरं एक्झाम्पल। अजून एक एक्झाम्पल पाहूयात समजण्यासाठी। ABCD बीम दिलेला आहे या ठिकाणी। A आहे आपला पॉइंट फिक्स सपोर्ट, B ठिकाणी दिलेला आहे इंटरनल हिंज, C आहे इंटरनल रोलर आणि D आहे आपला फ्री एंड। असं जर असेल तर काय होते पहा, फिक्स असेल तर त्या ठिकाणी फ्री होतंय, इंटरनल रोलर असेल तर इंटरनल हिंज तयार होतीये आणि इंटरनल हिंज असेल तर इंटरनल रोलर येतोय। म्हणजेच A च्या ठिकाणी फ्री आहे, B च्या ठिकाणी रोलर येईल,
सी च्या ठिकाणी इंटरनल हिंज जाईल आणि डी एंड हा फ्री आहे म्हणून तो काय होईल, फिक्स होईल. तर हा असेल रिअल बीम, तर याचा हा असेल कॉन्जुगेट बीम. आय होप सो की तुम्हाला कॉन्जुगेट बीम कसा काढायचा हे समजलं असेल. फक्त सपोर्ट चेंज करायचे आहेत, त्याचा टेबल मी इथे दिलेला आहे, कशा प्रकारे सपोर्ट चेंज होतात ते. त्यानंतर पाहूयात, जसे की तिकडे थेरम होते, इकडेही थेरम आहेत. थेरम काय सांगतो आपला पहिल्यांदा, स्लोप ॲट एनी सेक्शन ऑन अ रिअल बीम इज इक्वल टू शिअर फोर्स ॲट करस्पॉन्डिंग सेक्शन ऑन कॉन्जुगेट बीम. म्हणजेच रिअल बीम वरचा स्लोप म्हणजेच कॉन्जुगेट बीम वरचा काय आहे, त्या पर्टिक्युलर सेक्शन वरचा शिअर फोर्स आहे, हे लक्षात ठेवायचं. मग आता जे बोल्ड केलंय ना तेवढंच लक्षात ठेवा मित्रांनो. ते स्टेटमेंट मध्ये तुम्ही पेपर मधलं स्टेटमेंट वाचलं तरी लक्षात येईल. स्लोप म्हणजे काय, स्लोप ऑन रिअल बीम इज इक्वल टू शिअर फोर्स ऑन कॉन्जुगेट बीम. अशा प्रकारे सिम्पली लक्षात ठेवू शकता. त्याचाच अर्थ बघा काय होतो, SFD ऑफ कॉन्जुगेट बीम विल रिप्रेझेंट स्लोप डायग्राम ऑफ रिअल बीम. ऑब्जेक्टिव्ह विचारलेला आहे, पेपर मध्ये खूप वेळा विचारलेला आहे, मिस करायचं नाही. SFD म्हणजे काय रिप्रेझेंट करत आहे, स्लोप डायग्राम रिप्रेझेंट करत आहे. त्यानंतर थेरम नंबर 2 काय आहे, डिफ्लेक्शन ॲट एनी सेक्शन ऑन रिअल बीम. डिफ्लेक्शन ॲट एनी सेक्शन ऑन रिअल बीम इज इक्वल टू बेंडिंग मोमेंट ॲट करस्पॉन्डिंग सेक्शन ऑन कॉन्जुगेट बीम. सिम्पली लक्षात ठेवायचं, डिफ्लेक्शन कॅल्क्युलेट करायचे ऑन रिअल बीम, तर काय कॉन्जुगेट बीम वरचं काय तुम्हाला कॅल्क्युलेट करावं लागणार, बेंडिंग मुवमेंट ॲट अ पर्टिक्युलर सेक्शन. ज्या पॉइंटला डिफ्लेक्शन विचारलंय त्या पॉइंटला बेंडिंग मुवमेंटची व्हॅल्यू कॉन्जुगेट बीम वरची कॅल्क्युलेट करायची. म्हणजेच इथे एक सिंपल ऑब्जेक्टिव्ह तयार होतं, दॅट इज बेंडिंग मुवमेंट ऑफ कॉन्जुगेट बीम विल रिप्रेझेंट डिफ्लेक्शन डायग्राम ऑफ ए रिअल बीम. एक्सक्यूज मी. त्यानंतर सिम्पली पाहूयात, गाईडलाईन टू कन्स्ट्रक्ट कॉन्जुगेट बीम. कॉन्जुगेट बीम काढायची एक गाईडलाईन दिलेली आहे या ठिकाणी आपल्याला. सिन्स द M/EI डायग्राम ऑफ ए रिअल बीम बिकम्स लोडिंग डायग्राम ऑफ ए कॉन्जुगेट बीम, हेन्स म्हणजे बघा, M/EI डायग्राम ऑफ रिअल बीम बिकम लोडिंग डायग्राम ऑफ कॉन्जुगेट बीम. मग जर त्यातली BMD पॉझिटिव्ह असेल, पॉझिटिव्ह म्हणजे काय, सॅगिंग असेल, तर लोडिंग इज इन अपवर्ड डायरेक्शन. अँड इफ BMD इज निगेटिव्ह देन लोडिंग विल बी इन डाऊनवर्ड डायरेक्शन. लक्षात ठेवायचं आहे, हे एक लक्षात खूप महत्वाचं ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला. कॉन्जुगेट बीम आणि कॉन्जुगेट बीम वरचे लोडिंग काय आहे, M/EI डायग्राम ऑफ रिअल बीम. आणि अजून एक काय सांगितलंय, जर सॅगिंग बेंडिंग मुवमेंट होत असेल तर अपवर्ड साईडला काढायचंय तुमचा लोड, आणि जर हॉगिंग बेंडिंग मुवमेंट होत असेल तर लोड कुठे काढणार आहोत, हा डाऊनवर्ड साईडला काढणार आहोत. हे एक लक्षात ठेवायचंय. आता पाहूयात एक एक्झाम्पल घेऊन. सिम्पली, फॉर द गिवन लोडिंग डायग्राम व्हॉट इज द स्लोप अँड डिफ्लेक्शन ॲट पॉइंट A असं विचारलेलं आहे. ए पॉइंटच्या इथं स्लोप अँड डिफ्लेक्शन विचारलेलं आहे. पहा मुलांना, सिम्पली परत एकदा मी एका सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो. एक बीम दिलेला असेल, त्याच्यावरती लोड दिलेला असेल, त्याची तुम्हाला M डायग्राम काढायची आहे. M डायग्राम काढल्यानंतर त्याच्यापासून M/EI डायग्राम काढायची आहे. ही M/EI डायग्राम म्हणजे आपल्या कॉन्जुगेट बीम वरची लोडिंग डायग्राम असणार आहे. मग कॉन्जुगेट बीम म्हणजे काय, तर असा सपोर्ट चेंज झालेला बीम पाहिजे. मग सपोर्ट चेंज करून हे M/EI डायग्रामचा याच्यावरती लोड लावायचा आहे. कसं करूयात ते पहा. ह्या कशा डायग्राम काढल्या ते पाहूयात आपण. फर्स्ट वी विल ड्रॉ BMD फॉर द रिअल बीम. या रिअल बीमची बेंडिंग मुवमेंट डायग्राम काढूयात. आता ए पॉइंटच्या इथं या ठिकाणी आपल्याला एक मुवमेंट दिलेली आहे M. सिम्पली L/2 पर्यंत I आहे, सिंपल आहे, आणि तिथून पुढच्या L/2 डिस्टन्स वरती 2I असं दिलेलं आहे. याला प्रिझमॅटिक बीम नाहीये, हा नॉन प्रिझमॅटिक बीम आहे. म्हणजेच पहा या ठिकाणी A, B, C एंड फिक्स केलेला आहे, A एंड फ्री आहे. मग आपण घेऊया त्या ठिकाणी टेकिंग सेक्शन ॲट अ डिस्टन्स x फ्रॉम A. आणि बेंडिंग मुवमेंट इक्वेशन, बेंडिंग मुवमेंट इज इक्वल टू बघा, हॉगिंग होते म्हणून -M. मग ॲट x इज इक्वल टू 0 बेंडिंग मुवमेंट इज इक्वल टू -M, आणि ॲट x इज इक्वल टू L बेंडिंग मुवमेंट इज इक्वल टू -M. ॲट x इज इक्वल टू L/2 घेतलं तरी x येत नाहीये इक्वेशन मध्ये, म्हणून बेंडिंग मुवमेंट इज इक्वल टू काय येते आपलं, -M येते. म्हणजेच हा जर बीम कन्सिडर केला आपण AC, तर बेंडिंग मुवमेंट हा -M थ्रू आउट द लेंथ ऑफ बीम कॉन्स्टंट राहतोय आपला. अशा प्रकारे बेंडिंग मुवमेंट डायग्राम आली आपली. त्यानंतर पहा मित्रांनो, याची M/EI डायग्राम काढताना सिम्पली डिवायडेड बाय EI करूयात. आता पहिल्या पार्ट मध्ये ॲट पॉइंट A M/EI, सिम्पली हे मिळालं आपल्याला. बीच्या जस्ट लेफ्ट साइडला कर्सर वरती लक्षात ठेवायचंय, M/EI मिळते आपल्याला. बीच्या जस्ट राईट साइडला M/2EI, बघा 2I आहे, 2EI. मग M/2EI हे M/EI पेक्षा लहान आहे म्हणून त्याला वरती घेतलं, M/2EI, आणि पुन्हा ॲट पॉइंट C M/2
2EI मिळते. 2I आहे m/2EI मिळालं. म्हणजेच ही झाली याची m/EI डायग्राम. ही झाली m डायग्राम. BMD लाच म्हणतात m डायग्राम आणि ही झाली याची m/EI डायग्राम. समजलं मित्रांनो? त्यानंतर पहा कॉन्जुगेट बीम तयार करायचे. आता कॉन्जुगेट बीम तयार करताना आपण सपोर्ट कंडिशन म्हणलं होतं की जर फ्री एंड असेल तर फिक्स सपोर्ट होतो आणि फिक्स सपोर्ट असेल तर फ्री एंड होतो. म्हणजेच पहा या ठिकाणी मित्रांनो हा आहे आपला फ्री एंड म्हणून या ठिकाणी सपोर्ट होतो फिक्स आणि हा आहे फिक्स सपोर्ट म्हणून इथं होतो फ्री एंड. अशा प्रकारे आपण कॉन्जुगेट बीम काढला सपोर्ट चेंज करून, त्याच्यावरती हा m लोड लागलेला आहे किंवा m मुवमेंट लागलेली आहे आणि मग लोडिंग काय आहे मित्रांनो या ठिकाणी पहा तर हे m/EI अशा प्रकारे लोड लागला आणि हा लोड असा इकडे खाली पडलेला आहे. इथे m/2EI हा लोड आलेला आहे. m/EI आणि m/2I. आता ही झाली स्टँडर्ड कॉन्जुगेट बीम आपली. आता या स्टँडर्ड कॉन्जुगेट बीमची आपल्याला काढायची आहे सिम्पली SFD आणि BMD. मग ज्या पॉइंटला विचारले तेवढ्याच पॉइंटचे काढता येते का आपण चेक करूयात. मग पहा मित्रांनो इथे स्टँडर्ड काढून घेतले मी सुरुवातीला. तो बीम काढलाय कॉन्जुगेट बीम ज्याचा एक एंड फिक्स केलेला आहे, एक एंड फ्री आहे. त्यानंतर त्याच्यावरती m/EI एवढा लोड आहे, इथे m/2I एवढा लोड आहे, L/2 L/2 सेक्शन घेतलेला आहे ॲट सेक्शन X आणि M. आता पहा रिएक्शन फाइंड आउट करूयात. सुरुवात पहिल्यांदा ज्या वेळेस आपण SFD BMD काढतो त्यावेळेस सर्वात पहिली केस आहे फाइंडिंग आउट रिएक्शन्स. म्हणजे समेशन ऑफ Fy इज इक्वल टू 0, Fx इज इक्वल टू 0, x तर लागत नाहीये. समेशन ऑफ Fy इक्वल टू 0 करूयात. पहा एक वर्टिकल फोर्स येईल RA इंटू किंवा फक्त सम करायची आहे फोर्सेसची RA डाउनवर्ड साइडला m/EI इंटू L/2. पहा m/EI इंटू L/2 UDL आहे म्हणून एरिया घेतला m/EI इंटू L/2 मायनस m/2EI इंटू L/2 मायनस m/2EI इंटू L/2 इज इक्वल टू 0. देअरफॉर RA इज इक्वल टू हे सगळे एका साइडला घेतल्यानंतर 3ml/4EI अशा प्रकारे आपल्याला मिळतोय हा RA. त्यानंतर पहा मित्रांनो समेशन ऑफ मोमेंट ॲट A घेऊयात. समेशन ऑफ मोमेंट ॲट A इज इक्वल टू 0. मग काय येईल पहा हा m/EI इंटू L/2 विल ॲक्ट ॲट अ डिस्टन्स L/4 या पॉइंट पासून बरोबर प्लस m/EI m/2EI इंटू L/2 विल ॲक्ट ॲट अ डिस्टन्स ऑफ L/2 प्लस L/2 डिवायडेड बाय 2 म्हणजेच L/4 वरती ऍक्ट होईल आणि हा आहे पहा एक मायनस m. मग तो मायनस MA घेतलेला आहे आपण इज इक्वल टू 0 केलेला आहे. बरोबर मित्रांनो? सॉल्व करूयात आणि MA ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करूयात. तर हे सॉल्व केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला MA ची व्हॅल्यू मिळते 5ml/16EI. समजलं असेल, लक्ष देऊन ऐकायचं आहे. 5ml/16EI अशी मिळाली आपल्याला MA ची व्हॅल्यू. मग या ठिकाणी पहा शियर फोर्स ॲट पॉइंट A ऑन कॉन्जुगेट बीम. Sx चे इक्वेशन लिहूयात. S ॲट अ डिस्टन्स x इज इक्वल टू RA मायनस m/EI इंटू x एवढ्याच डिस्टन्स वरती. मग ॲट x इज इक्वल टू 0 A पॉइंट तर x इज इक्वल टू 0 लाच आहे. ॲट x इज इक्वल टू 0 SA इज इक्वल टू RA इज इक्वल टू हे पुढची टर्म 0 होईल म्हणून 3ml/4EI. या ठिकाणचा शियर फोर्स काढला. या ठिकाणचा बेंडिंग मोमेंट पण काढून घेऊयात. पहा या ठिकाणी बेंडिंग मोमेंटचं इक्वेशन येईल RA इंटू x मायनस m इंटू EI इंटू x इंटू विल ॲक्ट ॲट अ डिस्टन्स x/2 आणि मायनस हा m मिळेल. हॉकिंग आहे म्हणून हा मायनस m मिळेल आपल्याला. मग याला ॲट x इज इक्वल टू 0 फाइंड करूयात. A विचारलंय म्हणून x इज इक्वल टू 0 आहे. ॲट x इज इक्वल टू 0 m इज इक्वल टू मायनस MA इज इक्वल टू मायनस हे पहा हे 0 होतंय हे 0 होतंय म्हणजेच आपल्याला मिळते मायनस 5ml/16EI. अशा प्रकारे बेंडिंग मोमेंट ॲट A काढलं आणि शियर फोर्स ॲट A काढलं ऑन कॉन्जुगेट बीम. आता अकॉर्डिंग टू थेरम नंबर 1 पहा मित्रांनो, स्लोप ॲट A ऑन रियल बीम इज इक्वल टू शियर फोर्स ॲट A ऑन कॉन्जुगेट बीम. म्हणून स्लोप ॲट A ऑन रियल बीम इज इक्वल टू हे जे काही शियर फोर्स आले ते 3ml/4EI आणि अकॉर्डिंग टू थेरम नंबर 2 काय होतं आपलं डिफ्लेक्शन ॲट A ऑन रियल बीम इज इक्वल टू बेंडिंग मोमेंट ॲट A ऑन कॉन्जुगेट बीम. मग किती आहे A च्या इथं मायनस 5ml/16EI म्हणजेच 5ml/16EI एवढं होतंय डिफ्लेक्शन डाउनवर्ड साइडला म्हणून इथं आलेलं आहे आपलं
मायनस अशा प्रकारे आपण स्लोप आणि डिफ्लेक्शन काढू शकतो जरी इंटरनल हिंज असेल, EI चेंज होणार असेल. या 4 मेथडने आपण इझिली कॅल्क्युलेट करू शकतो स्लोप्स आणि डिफ्लेक्शनचे जे काही स्टँडर्ड फॉर्म्युले होते. आता पहा मित्रांनो, या चारही मेथड तुम्ही पाहिलेले आहेत. जेवढे काही स्टँडर्ड केसेस आहेत प्रॅक्टिससाठी तुम्ही करून पहा, आपण काढलेल्या ज्या काही व्हॅल्यूज आहेत त्या बरोबर आहेत की नाही. आता तुमच्या लक्षात आलं असेल की ज्या वेळेस आपल्याला हे कॅल्क्युलेशन्स करायचे आहेत त्यावेळेस कॅल्क्युलेशन्स खूप मोठे आहेत आणि हे कॅल्क्युलेशन्स आपण ऑब्जेक्टिव्ह एक्झामला करू शकत नाही. म्हणून आपल्याला स्टँडर्ड इक्वेशन्सच लक्षात ठेवावे लागतील. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ट्रिक जरूर देईन. याच्यामध्ये अजून एक मेथड राहिलेली आहे, स्ट्रेन एनर्जी मेथड. एक व्हिडिओ मी थोडा नंतर बनवेल स्ट्रेन एनर्जी मेथडचा. सोपं आहे ते पण. आपण सिलेबस मध्ये थोडं पुढे जाऊयात कारण ऑब्जेक्टिव्ह आपले मॅक्सिमम कव्हर झाले पाहिजेत या ठिकाणी. पहा मित्रांनो, तर याचे 2 व्हिडिओ अजून तुम्हाला मिळतील. एक आहे स्ट्रेन एनर्जीचा मेथड आणि स्ट्रेन एनर्जी मेथडचा एक व्हिडिओ मिळेल तुम्हाला. आणि एक आहे की याचे जे काही शॉर्टकट आहेत याचा मी मध्ये आधी संडेच्या दिवशी आपला व्हिडिओ येत नाही पहा, तर मग मी संडेच्या दिवशी तो व्हिडिओ द्यायचा प्रयत्न करेल. ठीक, थांबूयात या ठिकाणी मित्रांनो आपलं स्लोप अँड डिफ्लेक्शन्स. थँक्यू गाईज. पुढचा जो काही चॅप्टर असणार आहे आपला तो असणार आहे कॉलम थिअरीज.